हंगे लेस चाबुडो जलांगे मार्ग सिद्धांत एक स्थापन को अनुग्रह करेल जयतीर्थ अथवा टीकाचार्य जे मला कोणाकडे कळायची टीकाचार्य सगळे मग सिद्धांत मध्वाचार्य प्रसंगी सांगा त्या संबंध ज्ञानावर टीक बघले हंगे लिहिलेली पुण्य असं आधी हंगे याद होईल पुण्य ते स्वामी अंगाचे क्वचित तिथ्या विजय स्वामी सर्वांगे पण विषयी आणि न्याय विषयी निवडला कोर्टाच्या बंद विसरता विजय स्वामी ठाकूर मास्टर आमगे आमचे पुढे तेची आमका थोडासा ब्राह्मण स्मार्ट म्हणजे आंदोलन स्मार्ट आहे थोडे मोठे स्मार्ट म्हणून तो आम्ही थोडा स्मार्ट आहे ना त्याची आम्ही या मगड गोयांच्या सूचना गोमंतका सूचना मध्वाचार्यानं ते एवढं मध्वाचार्य सुमधुर जे आहे का त्यावेळी आम्ही आमचे लक्ष देव मला त्यावेळी कोण आमचे कोण कोण कुल देवस्थित होते आजम का आमच्या समाजात चरित्रावरचे देव करतो नंतर आम कृष्ण असेल देव नाही आमच्या गावात आमच्या मालगड्या आमचे देव प्रतिष्ठित केले आहे तो आमचे लक्ष देव ग्रामदेव ये नाही आता आम्ही मला गाव ती ग्रामदेव आता यांची गमन गेल्या नागम आलेला महाराज मुक्त आहे तो ग्रामदेव त्रिकेल तशी तो ग्रामदेव आम कृष्णदेव त्यावेळी हो ना आम्ही कधी आमच्या परशुरामा अनुभव करून दिले आम्ही गेलो जाणं सारा कारण गोमंत काय नाही की देव दिलो वेळ तुम्ही आराधन करा तो केलो इष्टदेव आम्ही त्याला आराधन करून मध्वाचार्यांनी अदर उदाहरण दामोदर लिंग महा स्वांत म्हणणे जांबवली त्यांची उद्यता लिंग सूचन शास्त्र संत सूचन करता पुढे ये ना असून मुखारी नंदी ना अंगल सांगितलं ते वचन सामान्य गेली अंगल नंदी दिसत अंगल महादेव दाम उदरे यस्य सहा दाम उदरे कोटार कोण आकष्टी ते दामोदर ते वचन पूजाने कर ते बस ये घरचे बा यो कशी ते मंगोड पण माणूस स्वामी मिगेल संप्राय काय नंदी नाच ते नाही बोलता ते नाही तू कधी होळ गेलो आता मी हेडवारा गेला पडेला मस्त विग्रह होळ असतात ते पापराची नागरिकांनी उडे लागतात खातर हेडवारा पडेला लागतात मस्त पकडे काशी तू का अशी पत्राची ते ती होळ गेले ते बोलले असते ती नंदी हेड केल्याने तिथे त्याच्या पडले चांगली दिसते सांगते आली निकल देवस्थान एक साइड आलं एक आलं मुख आलं पुढे दासरी स्वामी दामोदर कृष्ण वैष्णव महाराजा नारायणी शास्त्र मोहिनी देवा मोहिनी अवतार परमात्मा संपूर्ण अवतार म्हणून सांगतात शास्त्र ती कोण वैष्णव नियम मार्ग रामनाथ मला सांगता कुठते मम्मा
tempura. Itu yang kelasnya itu pun ada namun ni research itu apa sih survey pun dalam sekitar research dengan comment survey pun ada mungkin कुलदेव सरल कुलदेवा आपस हम प्रधान कुलदेव तशी आम्ही पूरा खर्च आमचे पूरा पंचायत नसते सौर मेळातून आराधन कोणा सूचना महत्वाचे आहे हो हे जाणे त्याचे सिद्धांत छान आमच्या घरांतू आमच्या पडकी मगड्याला कोणा कोणाकडे शंकर उदाहरण करना ताज्या घरांतू लिंक शंकर मलारी महादेवान नाम है विष्णु आपण सहस्रनाम शंकर शम करोति शंकर मंगल करचो तशी शंकर ते महत्वाचे शेम जानिका ताके जेवण खाणं प्रकार हिंदू का महत्वाचा आहे ते शिकता नाही तमाशे इतले जगत तुम्ही इतले सगळे आले हे जेवण हे केअर घेतलं जेवण नाही पोट भरलं जायचं महत्वाचं आहे ते गोयान तू अंग नंद्रबाल म्हणजे रोड काही नसते ते असं म्हणा ते दिली ते एक खेळले चार खेळले आठ खेळले 10 खेळले उलगी 85 की 6 खेळले गेले ते यो दिलेला आहे नीती दिलेला आहे यो हरवल लिंगी बसन पाहिजे दगडे नारायण पटिताच्या यो त्याचे उत्प्रेष करतस सगळे प्रबंध गिल वसूल पोटात गिल चिताने यानी सही केलाय हिंदुकून आम्ही मात पण गेलाय हिंदुकून घेतलंय ना मी मात सिद्धांत पुरा के नायासी नीच प्रवास कथान ध्यान सर्वाणी मतानी महत्वाच्या दिवशी संतोष तर वेळी मत बुद्ध बौद्ध मत जैन मत ते सगळे नास्तिक हिंदू मताचे सनातन धर्माचे एक अंगच नास्तिक मत म्हणतात शांकर मत श्री वैष्णव तशी माग उरासी त्याचे आचार्य आले नो त्यावेळे वेद पुंचारांचे तशी मध्वाचार्यांचा सिद्धांत छान दिसून आम्ही ते सिद्धांत फॉलो केले त्यावेळे मागेरी आमका मध्वांगे कसं आमचं नित्य वर्षात एक दिवस तप्त मुद्रारण घेईल का आम्ही देहा मुद्रणे करता ती किती आहे नित्य या देहाने ती आत्माग आणि आत्मागला ती तसली मुद्रा असते बा विष्णू कसली म्हणतीस त्या सगळं स्वरूप तो तोच नाही तशी सच्चिदानंद म्हणतात ते देहा कसं देहा केला का ते खातीर काही एक तत्वानी नम मुद्रा पुराण विष्णू मुद्र दी मात्र नाही आम्ही वैष्णव म्हणून दाखवचे तर ब्राह्मण जाणून घालतात ब्राह्मण यज्ञो पवित्रम परमं पवित्रम तशी मुद्रा त्यांच्या नाम करते ना गोमचंदन आम्ही म्हणतात ते सर्व पाप देवालय देहांतून उत्पन्न झालेली ती आम्ही त्यांच्या आम्ही पाप सोडका एक आणि वैष्णव ब्राह्मण नाईक खार करतात टोपी दवरतात नाना किती करतात त्या स्कूल आणतात थोड्या ते स्कूल आणायचे ना युनिफॉर्म घालतात ठीक आहे त्या स्कूलाचे आता नाही की नाही कोणती स्कूल घरकडे असते पुरा ऑनलाईन क्लास देते ऑनलाईन क्लास देते दिलेली कसं टाक त्यावेळेला ते चेंडू आणि युनिफॉर्म घालण्यास टाकतो कसं टाक काय कळलं असं ते स्कूलाचे ती भाव नाही का ते कधी नव्हतं
ही आम्ही वैष्णव वैष्णव म्हणून दाखवून छे नाम नको ते आम्ही बोलचे तशीच ते नाम करतात तशीच विष्णू अत्यंत श्रेष्ठ शंभुलिक चक्र देवा अनेक आयुधच्या जर अत्यंत श्रेष्ठ आयुध खंचे शंभुलिक चक्र जय देवूच म्हणून सांगतात का सविशेष भेद हा देवाक देवा आयुधाक कसलो भेद ना देवा रूपात देवोची भेद कार्ये सती अभेद कार्य करोति सविशेषा भेदः भेद असते भेद ना है ना देह से हाथ असते हाथ बोले पार बोले देहा पार दे कोई तशी देवान चक्र सर्वे पाप बरोबर ते अग्नि इतल्या अग्नि पाप गेल्यार अग्नि नाश जाता अग्नि सर्व भक्षक हा कसं बी तू नाश करता तसं अग्नि तापोवन कित्याक आमी घेमचे तप्त निग्रह निगेलचे आयुध देवा पाप सगळं मात्र नाही आमगे केतना असू का आमगे मात्यात असू का तप्त निग्रह आमी वैष्णव म्हूण दाखोवचे एक तत्व तेम घेमका फुडें आमकां घेमच्याक कशें एक उतरात मोठ तांकां मध्वाचार्यांनी भगवान पूज्य अधिकार दिले तांकां उत्तरादी म्हणून उंचावल म्हणटात मेले म्हणटात तांकां मध्वाचार्यान मदत प्रचार करून मुद्राधरण इत्यादी दिवच्याक अधिकार दिलो आमी सांगून कितें ना बोलच्यांक कळटा ते वेळार आमचें कोण आमचे लागून स्वामीनाथ आमकां उत्तरादी मठान जावो अथवा कुंभकोण मठ आता रायर मठ मंत्रालय पण आता मंगळूर आणलेले जोड म्हणस जोडी मोठ एका मते बट ते कशी आमच्या असेल गटरकांनी एक उत्तरादी मठा समानी एक अंगराचे बट्टा आला तेंका लांब करत एक कुंभकोण मठ आले कमती मठाचे आणि तांकां गेले उत्तरादी इतिहास सगळी दिवची तशी आमकां सिन्या ही विजय स्वाम्यांनी आमकां दिवका आमगे आमगेले आमगे नाही ते सारस्वत ताणें येयले रे ठाकूर म्हाका आमकां एक देव दिलो वेंकटपती दिलो सर्वे दिलो आमकां एक स्वामी जाणा मधून घेतले काशी वरून आयचे म्हणून दीक आमगे तसे याद स्वामी सुरवे त्या स्वाम्याले पुण्यतिथी त्या स्वाम्यान पूर्वाचं नाम हनुमंत भट्ट स्वामी अत्यंत श्रेष्ठ इया मोठ उंचाळे आणि त्यांना चर्चाक कितले कष्ट जरच्या की ते वेळेर आस असता नाल्यार बाप असता बापूस असता ते पळोवन करून हांगा ते स्वाम्यान केला रामशासन दिले रामरो सूर्य स्वाम्यांनी दिल्या कसकसलो प्रचार कसकसलो इत्या वचन तेवेळी विजय स्वाम्यांना कशी दिल्या अशी नाही दिवटीगे सलाम गुडा छत्र चामर बिरुदावली समेत दिले
ते गेम वचन एक राजधानी असतात राय अपोज करतात ज्यांनी या भुवनेश्वर समाजाला ते आणले श्रींगेरी मठांनी तीर्थळली सांगेला दिसत भुवनेश्वर समाजाला आड गेल्या आमका दुसऱ्या जीएसटी मठ असते तांका कोणाकच आम्ही जिंकते नाही आमका रेकॉर्ड असं ते तर मस्त रेकॉर्ड असं सर कोण प्रॉब्लेम गल्ले दे दुसरं कोणाकडे ना ते अंक मात्र सर त्याने कोणतं करू ना मैसूर कोर्टात गेले प्रेसिडेन्सी वेळ मैसूर राय सांगेल ना अंक असं तेव्हा सकाळी गौरव तुला कापून जायचं नाही जायचं कुती बळत इत्यादी सकाळी लेवचे आहे गौरव हे क्या भुवन समाजकाला वरान झाल्या तर पुढे गेल्या सूर्य समाजकाला मस्त गेल्या एवढे त्यांनी एला मात्र एस्टॅब्लिश झाल्या मात्र मोठो किती कष्ट काम आईचे काल नाही किती नष्ट किती दुःख भोगला की कशी विचार प्रयत्न केला आहे आम्ही कोणीही म्हणावं ना ते स्वाम्याने विचारलं त्याचे वेळी कधी काशी असं स्वामी कधी काशी सूचना स्वामी गंगा घाटारी जोग करून आमगे लका ये इतल्या काय काय ना सांगू नाही बोलले नाही त्याला कॉलती आम्ही ना सांगतात ते काम करला सूचना इतकी काय ते तिचे गामचे रायाल ने रान नामचे आहे आम्ही ते जोक करून बसला ती माळ असेल ती गेले ती गणतीची ती लांबच्या ती घोडली इणे तिच्या लागली असल्याने तिला नाही ते जवळ गेल्या ती या सामान काल्या आता वाटलं सामान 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 पडले तर बघ ना सामान मागे म्हणजे ततो बलान गंगेनच ती माळ आणून तिथे पावेल्या म्हणजे माप केला एक असेल काशी आमगेल मठ आकर त्याची राया अत्यंत बांधव छान बांधव इतिहा राघवेंद्र स्वाम्याला काल आकर उत्तराधिमुख तगड़ा काशी ब्राह्मण निकोरता सांगेल पंचायत मला सांगितलं तृतीय प्रदेश द्वितीय प्रदेश जन्म ये करो गया रे आगे समझ 24 आंकड़े मुक्त जले 26 तो भी छोड़ संवत्सर तेवढा सजला आणि तृतीय ते मठाधीश तेवढे जल केल्या कोण आहे देव सामने आणि माधव सामने तेवढे राघवन सामने काल तर काशी तो उत्तराधिक मठाक ते रामनोंद कोटा पूर्वी तो काल मुघलांनी जरा यायला आणि जायना कोण किती मुघलांना पुरू जायना त्यांनी म्हणजे सत्याभिनव तीर्थ म्हणजे त्यांनी आमच्या राघवन स्वामी राई असं म्हणते तुम्ही कसले केली म्हणजे नाही आमगेले आमगे संप्रदायामध्ये तुम्ही तांगे दिनी काम आमगे मठाचे काशी राघवन
यें बोलते आणि त्यांनी बाप्पा आज पेटवली त्यांनी प्रयाग दय त्या दया तू रान ते भटकस ते बुरात मी तुम्ही केलं अंधार दिलं कोण असतं ते बुरा उतरात म्हणतात ते क्षेत्रप्रभू असते ना मागवत आहे हे माग उतरात म्हणतात असं सांगून कशी हे वेळेस मागीर आमकां आई मध्ये ठीक आहे रागवली मोठा मला मन रागले मोठा आई कुंभकोणाची की हें जालें म्हळ्यार हें सत्याभिनवान बापाक धुल्ली सांगलें सांगीन तत्वचे राई आजी आशिल्लें बांदून वाटेन तुका याद होईल सम्याल काळाक याद होईल सम्यान अत्यंत हे मोठ वाडोवन मात्र नाही रामानी गंगेश तांकां ग्रोह केल्लो सांस मारूचे न्हय गंगमन नाम गल्लारी योजना नाम सदानाम योजना शत गंगमन नाम गल्लारी अर्थवादच्या पुरो कोटी कडे बघते गंगेनं अनुग्रह केला सम्याक असल सम्याला पुण्य दिले ते पुण्य दिली दिसाक आज की इतिहास आमगे मठ आणतो त्यातून माहिती पुढे पुनवेकर का सुखदेव सम्यक असते या प्रमाणे सम्यक निम्मी काही 1949 निम्मी काही या प्रमाणे पंचमीच्या पुनवेच्या पंचमीच्या जायचं सम्यक तेच काय विषय जायचं तुम्ही सम्यक सम्यक इतिहास नाही म्हणजे कळ तेच म्हणजे सम्याने सुखदेव सम्याल पुण्य तिथी आजार आणि पूर्ण ती चातुर्मासाचे एक सांकेतिक ज्ञान प्रारंभ म्हणजे चातुर्मासा दिवस विशेष ज्ञान देवांकान संप्रोक्षण वर्षायकू दिवस मोठा ते म्हणून आता वेगवेगळ्या करतात तीन किती करतात रामा करतात वर्षाद नरसिंहा करतात कृष्णा करतात साम वेगवेगळ्या करतात ज्याला वेगळ्या अंकाने खूप दिवस चातुर्मासा बेश दिवस तशी आज हे पण कोची कशी गोश्री पुरा बेसंगीने नामांकित केल्याने कोण हे गावांक उभे समय तशी हे म्हणतात समज गेल्या वर्षी जाण लागलं कसं महामारी लोक आठवची मनुष्य तितकूच बुद्धवंत जातं की तिथलोची बुद्धी येऊन येत मनुष्य कशी प्रगतीन छान आम्ही आजवरान प्रत्येक गोष्ट कोणे देखील लागली वस्तू म्हणजे त्यांनी संचार होती कोणी दोघांनी दिसत ना ती बायमा करत ना ती उष्ट काम ती करतात नाही असं ना ते वस्तू ना इतकी व्हायरस कोरोना कोविड-19 सर्व प्रबंधित तरच मनुष्या वेग आटपेट वाढवलो मनुष्या बुद्धी एक पेट वाढवलं तटस्थ केलं सर्व विषयाने मनुष्यातून होड माणसाची आम्ही होड म्हणून अहंकार असेल की छान पळया तुम्ही ही एक बी गेलेलं असतं कोणे कोविड मृत कोणी नेलेलं असतं ए कोविड सांग कसं नाही जायला पा ते गंगी पडले नाही ते हैदराबाद ती गंगी सिंहाक बागा ते केल्या खंचे एक मृदा जे कोविड आणतं असतं गेलेलं असतं कसं रे जायनी खाना बिटे ये नसते गोशाला निकट जरा कोणाचे कसं रे जायनी मनुष्या कितलो ओडू अहंकारी बुद्धवंत मला चालते
आमच्या हर वेळ गेल्या वर्षी जाम कार्यालय कार्यक्रम त्यावेळी येईल क्वारंटाईन कोविडची म्हणून कळा कोणाक केसन तें मग सांगितलं केस म्हणजे आम्हाला पुण्य देती आचरण केलं घर 2 दिवस चूड झाल्यानंतर लास्ट एक घोड एक म्हणजे बसलो आणि पुढे पुन्हा त्या वेळेला कोविड असं जर आपण कसं नाही ना उपेल केस आम्हाला पुण्य देते 350 ముందు చంపదు मागीर पुरा कसं मंगळा एक दिसा लॉकडाऊन जनता कर्फ्यू कसं जनता कर्फ्यू ऐकूनतील नाव कोणाही ऐकली तसं जास्त की रास्त की लॉकडाऊन म्हणून ऐकले हरताळ मग काय राजा ऐकलं कसं बंद आता लास्ट करो आता केंद्रात हरतात कोणया कितले लॉकडाऊन कसं किती मग कोणाकडे तुझी सने करू जाता कर्फ्यू अमेरिकेला गई काश्मीरात तो आम्ही गई ऐकलेलं सर साऊथला जावं बॉम्बे जावं दिल्ली जावं आम्ही काय केली कोचिन ते मार्गदर्शन केलं नसतं कोल्लूर त्या बाबरी मस्जिद ज्याला काबलेच नाही आहे बघलेच छोड वेकर घेऊ कसं नाही करू ना आज होता फिरवे 14 तारीख कर्फ्यू काढता ती म्हणजे मागीर ते मे 3 की 5 मुखार नापा की पर चुकव गा मागीर ते मे 31 जाले मागीर जुनाक थोडे थोडो आंगा कोण विचार कसं की आज येता काय येता तेच वेळे रंगा एक राष्ट्र कामाला चातुर्मास्पती जायना जायना आमचं रेल गा एक राष्ट्र जाय आम्ही अंग सौकर्य करता मम्मी तेशी करता ती आम्ही एक डॉट काढण्यात लावा येतात चेक करून भितर भेटायचा ती आम्ही शेट घालता ती सांगा तुला भितर म्हणजे मला मठ आहे म्हणजे अशी तशी पुरा हां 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 ती आहे ते आहे आणि ताने आणि लास्ट ना पुढे बोलताना पण कधी पुढे काय ना कामी जातो मास्तर का पंजाबी आपण येंग गोड का आपण गोडे भाग देतो तू अंगेल मनान असतं सगळ्याकडे पुरता तेव्हा काय होतं यो चातुर मासू माशी दिलं वेगळे बॉम्बे शिक्षण येयला कधी पुरा आमचं दिसतात पण आम्ही उल्लोनो वसंत माफ देता तुमका इथे आंगती का मस्त वर्ष इथे आहे संस्थानाक यमठा तशी संबंध सर तुमचं कळालं आमचं कळलं दिट्टम विकान वाचिला रे तुम्ही वाचिले दिट्टम मात्र तुझे आणि मस्त दिट्टमासाठी तुम्ही गेला नाश्ता करू आम्ही असं थोडे मस्त ना असं एक आमचं सांगूयात ऐकी नाही वाचित आहे कोण बदल ऐकली पाण्याने म्हणून ऐकली
ಕೊಚ್ಚಿದ್ದು ಕೆದ್ದಾನ್ ಸಮಯ ಬಿಸುಕಾಕಿ ಅಂದ್ರೆ ವ್ಯಾಸ विनंती पत्र जाम कामोंना ऐकल्यानंतर तुम्ही समाने सांगून ऐकलेलंच तो अधिकार आमका सरला हे घरलांगून कोणता तेच खातीर नसतं स्वाम्याक शिष्य घ्यायला आज म्हणजे आणला म्हणजे दियादासा बदलून समान पेटवून दिल्याने कशा सर आणि आम्ही सुरू देईल स्वाम्यांना मग आम्ही चांगले लिहायची नाही आम्ही कोणाला तरी द्वारा म्हणजे वसंत मार्क देत आहे आणि वेगळी त्या मला आम्ही किती दिला मला चातुर्मास मला प्रसाद चातुर्मासू इद्या तांकां व्हड सामान चातुर्मास दिले नंतर तांकां भर गेल्या तो विश्वास तांकां तो प्रीत एक चातुर्मास पयलीं जाल्ल्या की ते गांवांत तूं चांगपण जाल्ल्या एकत्र जाल्ल्या मस्त व्हड सामान चातुर्मासाक कळच्या पुरो आयकल्यार सोदिल्यार कळटलें ते खातीर तांणी निमुचें आनी आमच्या देवाक बसयल्यार ताण करून चातुर्मास गेल्या वर्सून कोविड देवा कसलो सगळे बळी बघून चोर घेतला मात पुन्हा तरी सर बाई तुमकां सर्वांक जाय बसरू रान देवाक जाय आमी कशाक देती आसी देवाक वृंदावन करता म्हणून ताजे आमी चड देवान करून घेतात करून घेतलं जाणं ताका दिसला तो इतकी जाम गाडी करून घेता समजेल तो विश्वासान कसं स्वाम्यागे अंकाय कोण मला तो नंबी केटो नंबदे केडली ನಂಬಿಕೆಟ್ಟವರುಂಡೋ ನಂಬುವುದು ಕನ್ನಡ ಕನ್ನಡ ಶಕ್ತಿ ವಿಶ್ವಾಸ ವಿಶ್ವಾಸಸಿಲ್ಲ विश्वास नसलेलो विश्वास नसलेले आवश्यक विश्वास असेलो विश्वास नस इतिहा शिवाजी महाराज असले संत रामदास करेलो गुरु शिवाजी महाराजानं संत रामदासांनी घेतला कसं नाही आम सर्व संरक्षण करतो सर वय जाय काय गेले ही बुक चालली एक पार ते पार आहे चुनू ते एक छान खातूर असतं पक्काल संत रामदास छान दास थोडे नाही संरक्षण करता तू सांगितलं मन नांदेला आपण सर्व करता नाही तू नाही करते देवा विश्वास देवाचे रे सांगेन तत्व आमच्या देव तशी फक्त जाम काढायचं सर लई करून घेतला पुराकडे लग्न ते हरिद्वार आमचं मठ हा सगळं वस्तू जाम लॉकडाऊन आहे ना वच्चे ना सर्व वय आमचे
और सामान्य हे तुकारा आम्ही शेलवत आहे तुळस जायचं तुळस मस्त म्हणले पाला दिवसा एकदा आम्ही घेतला असतो 2 वर्ष तुळस स्वामी आज्ञा पुण्यतिथी गेले तुलसी झाड की स्वामी कसं झाड स्वामी आहे कोण पुनस म्हणजे तुलसी झाड आहे इथे आता पाला काय मुडो जाती इथे दवर आहे तुळसी खरं मंडी पावसा नका पाला दाम मात्र शेलवत घरात त्या पाल्याला ते असंच ना सामान्य अशी तुझं तुळस ना छान दिसत ते तुळवत आले ना सुले तुळस ना मला देव मला सोडून झाला विग्रह समोर विग्रह देवी नजर देके नजर सहा साने देवान गाय विग्रह नहीं देखने लायक देहा मित्र संजय करें कसम क्या है मतलब रे सामान्य विद्याभ्यास कारकळा कुठे ना सामान्य जो पुढे जाईल पूज्य तुळस काढी निघाले तर पोटाला सुनार ताणे स्वामी आम्ही सर्व तुळस ना आम्ही पूज्य करताय तुळस ना तुळस नदी तुळसी पूजा केलं तुळस घटे ಎಲ್ಲ ಸಾಗರವಿದ್ದು ತುಳಸಿಯಿಲ್ಲದ ಪೂಜೆ ಗಂಗೋದಕ ಪಂಚಾಮೃತ ರಾಜೋಪಚಾರ राजाधिराज सर्वे सुनो तुळस एक वस्तू नागरा देव घेतवे पूजा देवाले प्राधान्य पूजा नागाने पूजे तुळसी म्हणजे करते हे बोलले मोठा पूजा आणि काय ना ते पूजा आणि बोलले का स्वामी देवा मुखारा तुळस ही काय म्हणतात कोणी काय केलं असेल आणि फक्त हो तुळस दिल्ली पण आला का दोन प्लेस चालेल स्वामी तुळस स्वामी टाकतो कसं काय पोळम टाकलं टाकताय आमच्या नित्य तुळस तो खय गेलाय एक तुळस पकडा नवरच के पकडे त्याला पण खामचा जमता तो तुळस घेतो तो गोईचो अजून सैले हम गेलो अनुभव हम अयोध्या जाणलं की तुळस हां मग किती एकच आम्ही रात्रीचा आश्रम असेल चांगली लब्ध असते तुळस असतं ना त्याने कांडवर आणि सुकल तुळस कांडवर त्याने थोडे सुकल तुळस कांडवर कणस असतं कणस केली त्याचा नाते बनत तिकड पूज्य घेतलं त्याने आणि कधी गेली ते काशी ते अयोध्या तो सर्व आले म्हणती होती तुळस म्हणजे ते दुकानाकडे जो वस्तू जाम कावळ्या येता एक मनीष एक वस्तू दिल्या आमच्या देवा गेलीची आईच ना घेईल जाणार आणि घडव उपावे त्याचा देव त्याचा पण आम्ही विश्वास देव करता चलती तो चातुर्मास वगैरे सामान्य थांबा सांगेल ओढे इच्छा उत्कृष्ट इच्छा सामान्य चातुर्मास जाम का आणि अंतुवळे तुझ्या सामान्य सभा कार्यक्रम पावले पण सांगेल की स्वामी आमच्या सानगाव रांगले देव बसला तर जे करेता काहीची याच्यानं विचार पूर्ण गाठी सामान्य 4 मास चातुर्मास दिलो 4 5 मास चातुर्मास बाहेर वच्चे ना आणि लॅगपत्र सर्वे देऊ दूध वर सामान्य केदार भगवत श्री गुणश्री सामान्य चातुर्मास का तुझे आमचे तशी घरी आमका घरी बसू का तो अशी तो विश्वास भाषिक काय घ्यायचे जाम काम बर केल्या अरे तसं की आपल्या मनात येते आज होता पाय होता पर होता आता त्याबरोबर डिसाल म्हणा
പേജങ്ങനെ 216 കോടി ഡോസ് ഡിസംബർ ഡിക്റ്റേറി പേജ് अंक 216 135 കോടി कसं कोणा देवा प्रगती व्यवसाय चातुर्मास अंग जाणता व्यवसाय इत्यादी कोची मिळाली देवची संस्थान घरानंद मुलगी यो देव महाजनालो आणि संस्थान घरानंद महाजनाला प्रार्थना करूच आता मला सर्वे देव काही सर्वस्वते देव तुको तुल्य जाणी मगे देवराची प्रश्न मागे कोणत्या नंतर तो घेतलेला नाही विजय मामाने दिलेला नाही त्याच्यानंतर संतान झालं नाही तसे व्यवसायात गोष्टी पुराण तर संतानाने ऐकली चातुर्मास सकाळी प्रातःकालात विशेष नांदे नाना प्रकाराचे पंचामृतशास्त्र अथवा मानसशास्त्र इत्यादिशास्त्र लघुविष्णू शतकलेषु तशी संहिता कनकाभिषेकु महाविष्णू इत्यादि सर्वे केले तशी सायंकाला पूजन तिघापूजन सर्वे केल्या चातुर्मास प्रारंभ घोडे जबाबदार महाजना देवा परमात्मा विज्ञान आणि चंद्ररूपा सर्वे महाजन एकत्र जा महाजनांमध्ये सर्वे समाजात इतिहास लिहिलेले आमचा लिहिलेले स्वामी चातुर्मास गुरुने आम्ही करूया आणि 1.5 दिवस 4 दिवस मग लिहिलेली सुरुवातीला सुरुवातीला बघताच करेल ना त्या कर्नाटकातून पाण्यात गुंतवणूक टाकली आणि खरं की आमच्याकडे तयार पेर गेले त्यांनी विनंती करून दिलेले दंडप्रदर्शना सौख्य काढायचे स्वामी घरी चातुर्मास करणार आहे कोची सांगून दिला राग दिला आणि आम्ही बाबा सांगता असे आम्ही सांगितले कृष्णानं आणि रुक्मिणी पाहून बघा आता कसे मला करूया अंगदान देव समोर येते कृष्ण स्वामीने नाही निधी आणि त्याला 5 दिवस ना करू द्यायला मला स्वामी पुस्तक काढू ना रेडी केला गेला देव पुस्तक केला असता त्याशी विनंती केली अंतर्मन लास्ट विनंती तू किती झालं बरे सांगायचे बडे वेळी पाणी चातुर्मास करतात तर आम्ही सर्वे केले आम्ही स्वामी मागसाठी आमच्या ये वेळ मिळतात विनंती त्याची व्यवस्था चातुर्मास सर्वे समाज महाजनांना हृदय महाजनांना सर्वे समाजाने एकत्र जा देवाची तशी संस्थानाची तशी वेगवेगळी तशी सुरुवात समाजाची विद्यार्थी विशेष देवामध्ये नवसुरू तिथे एकत्र जाऊन बोल म्हणजे पालक दोष समाजाचा सर्वे दूर जा पण विशेष जा समाज सेवा केल्या ती आपण कोणाची होते ना समाज दूर दूर हो म्हणलेलो ना मोठे संचार ना बोध ना समाजाची बोध ना म्हणजे कोपेलोना सामान उल्लेख आहे जर सामान उल्लेख आहे एक उत्तर ऐक्यमध्ये एक ब्रह्मसूत्र आमचं एक आक्रमण असल्याने सारं विश्वदोम करून घेतले सामानी सांगते आम्ही समान एकत्र झाला एक लाख मिळेल दुसरं सामान उत्तर मिळालं थोडे उत्तर सामान समानी खूप छान सामान आम्ही पडेली आम्ही सामान्य संघटना करू तसं सामान्य निंदावा असं काय आम्हाला करू केले आहे कोणती गरज सामान्य खूप ना संप्राय दुखूनची स्वामी जीवमाना आश्रम जल्ले दुखून म्हणजे आम्ही सामान आश्रम क्या
शिशुगा सोडल्या मन आमगे समय आश्रम जल्लो आमगे सुंदो एकला की जाकर बोलो समय ने स्वामी या नेक्स्ट डे संवत्सर समय अत्यंत जटिल आम्ही के विचार हमें आले ज्योतिषीला ना स्वामी पंचे प्रकाराचे जो लक्षांकडे बघलाय तंत्र पुरा नाम समर्थ आहे तारण नाम समर्थ सर वाहून तारण देताती ते तारण नाम समर्थ आंगल समाजाचे शेष झाले तर सागर वेद बोलो तारण जगल या चल समाजाला ग्रोहम जाम का इतिहास सांगितले यामध्ये समाजाचे कोण स्वामी काय सुख संपादन कर दिलेलं स्वामी त्या स्वामीला विशेष ग्रोह समाजाचा सुखा विशेष प्रसार केलेले आणि विशेष फार संतोष दिलेले जाम विशेष महाजन विशेष आणि वेगळे संगीत महाजन करणारे जाम सुखाले स्वामी केले माझ्या आधी यंदा वळंगण ताना त्यांना केलाय सुना इथे आहे आज विसरला इथे मला काय सांगता येईल चरित्र आज आम्ही लेलो आमका नाही होत नाव म्हणजे केलं त्याच्यात आम्ही बस वेळ लोक विचार करत सुरू केले की आम्ही बघितलं कृपया ज्ञानाची ना तेवढे दिसतात ते सांग सुरू केले मामाने आम्ही मामाने डिबेट करून दिल्यानंतर तू चुकत नाही बाबा म्हणजे डिबेट करत आहे क्लास अभ्यास दाखव असं ना पुढे सुखदेव स्वामी संगीत स्वामी लोक वेळ कुटुंबाला क्लास दिलेला उल्लेला जाना उल्लेला री नाम काय बॉट होर का अंगल समाज कल बोलून तसे तसे ना आम्हाला आपण नाही शकत नाही तसे म्हणना किती सगळ्यांना तसे वेळ इत्या या स्वामींनी हे त्या दुर्गा विसरतात ही आज कुठे समाजाला गेलेली विशेष जामता ते समाज सर्व करून मिळालं होतं विशेष नाम आम्ही गेलेले विशेष कारण मास मिळाले त्याची जाकार ते समाजाला सर्व करू का आम्हाला घरी केलं तसे समाजाला विशेष रोग जाम सर्व केलेले जे पारस दोष याचे विचार मासा गुरु सर्वे महाजन समाजात बरे पद्धतीचे देवानंद लोक सर्व विषय आमतून आले लोक आले कष्ट केलेला कष्ट शाश्वत नाही सुखे शाश्वत नाही दुःखे शाश्वत नाही एतावत सुखस्यान्ते दुःखम दुःखस्यान्ते सुखम असे आयतन रूपात प्रबंध आहे दुःखाचे तसे ग्राह्य देवान व्यासरूप श्रीमान ही गणपती ही मुख्य प्राण तसे विशेष या समाज महाजन कल्याण तुझे समाज महाजन कल्याण अंगल समाज महाजन कल्याण अनुग्रहान गुरुगुरु सर्वांगे समाज वर जन गुरुकुल का इसी महान ज्ञान के बड़े गुरु का शास्त्र में सांग रूपाल सांग विशेष जान विशेष जान देवान सला संजीव का देवान प्रार्थना को हम कबे ओम नमो भगवते मानुनाम केतुल सामितक्रम